नमस्कार मंडळी. आज मी बकऱ्याचं मटण करणार आहे. तर बकऱ्याचं मटण हे मी मालवणी पद्धतीत केलं आहे, एकदम साध्या सोप्या पद्धतीत आणि लवकर होणार आहे. म्हणजे मी कुकरमध्येच केलेलं आहे. आणि तर ते मटण कसं केलं तुम्हाला मी दाखवते. तर त्यासाठी मी 1 किलो मटण घेतलेलं आहे. ते स्वच्छ आपण धुवून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये मी आलं लसूणची पेस्ट केलेली आहे. ती मी पोहे खायचा जो चमचा आहे त्याने 3 चमचे घातले. एक छोटा चमचा मी काश्मीरी मिरची पावडर घातलेली आहे. धने पावडर घातलेले आहे. गरम मसाला घातला आहे. मालवणी मसाला आपल्या तिखटीप्रमाणे. तरी पण तुम्ही 1-1.5 चमचा घातला तरी काही हरकत नाही आहे. आता ह्यामध्ये मी एव्हरेस्टचा चिकन मसाला घालणार आहे. तर मी 1 चमचाभर मी आधी घालते, नंतरही घालणार आहे मी. आता ह्यामध्ये दही घालायचे. तर दही पण मी अंदाजप्रमाणे 3 चमचे घातलेले आहे. तर आता हे सगळं मिक्स करायचं आहे. याच्यात मीठसुद्धा घालायचं आहे आणि हे सगळं मिक्स करायचं आहे. हे मटण मॅरिनेट करून तुम्ही अर्धा तास किंवा 5-10 मिनटं ठेवू शकता. पण आता मला वेळ नाही म्हणून मी लगेच करणार आहे. तर आता हे मटण मी चांगलं ह्याला मसाला वगैरे व्यवस्थित लावून घेते. ह्याला मसाला वगैरे व्यवस्थित लावून ठेवलं की मटणला अजून छान पण टेस्ट येते. आता हे झालेलं आहे, मसाला लावून घेतला आहे. तर मी आता डायरेक्ट कुकरमध्ये करणार आहे. त्यासाठी मी कुकर घेणार आहे आणि या कुकरमध्ये आपल्याला हे मटण घालून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये आपल्याला थोडं पाणी घालायचं आहे. जर तुम्हाला हे मटण रस्सा टाईपमध्ये करायचं असेल तर तुम्ही पाण्याचा वापर थोडा जास्त केला तरी चालेल. तर मी आता मटणमध्ये पाणी घातलेलं आहे. झाकण लावायचं आहे. चांगल्या 5 शिट्ट्या देणार आहे. आता मी ह्याच्यासाठी वाटण करायचं. ते वाटणासाठी मी खोबरं आणि कांदा भाजून घेतलेला आहे आणि कोथिंबीर हे फक्त आपल्याला वाटून घ्यायचं आहे. खोबरं म्हणजे मी एक पूर्ण अख्खा नारळ घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये 2 कांदे उभे चिरून ते चांगले भाजून घेतलेले. मटणसुद्धा आता अर्धंसं शिजलेलं आहे. आता आपण एकदा मिक्स करून घेऊया हे मटण. आता आपण काय करायचं आहे, ह्याला फोडणी द्यायची आहे. तर त्याच्यानंतर आपण परत 2 किंवा 3 शिट्ट्या द्यायच्या आहेत मटणाला. तर आता मी त्यासाठी कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. खडा मसाला त्यासाठी मी तेजपत्ता घेतला आहे, लवंग, काळी मिरी, दालचिनी आणि थोडं जिरं घातलेलं आहे. तुम्ही पाहिजे थोडे अजून काही खडे मसाले तुम्हाला घालायचे तर घालू शकता. यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा घातलेला आहे. तो व्यवस्थित आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झाला की आपण याच्यामध्ये आलं लसूणची पेस्ट घालायची आहे. आलं लसूणची पेस्टसुद्धा आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. चांगली तेलात भाजून घ्यायची. तर आता आलं लसूणची पेस्टसुद्धा भाजून घेतलेली आहे. आता आपण याच्यामध्ये एक बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. दही आपण घातलेलीच आहे म्हणून टोमॅटो थोडा कमीच घालायचा आहे. टोमॅटोसुद्धा आपण परतून घ्यायचा आहे. टोमॅटो थोडासा मेन झाला की आपण याच्यात काही मसाले घालून घ्यायचे आहे. तर आपण हळद घालायची आहे. हळद जराशी आपण मिक्स करून घ्यायची, तेलामध्ये परतून घ्यायची आहे. ह्यामध्ये आपल्याला लाल तिखट घालायचं आहे आणि मालवणी मसाला घालायचा आहे. मग अशा मॅरिनेट करताना आपण घातलेलं आहे त्यामुळे आता मी थोडाच घातलेला आहे. आता हे मसाले सगळे आपल्याला तेलात परतून घ्यायचे. आता आपण याच्यामध्ये खोबऱ्याचं वाटण घालायचं आहे. तर मी अर्धं खोबरं घालणार आहे आणि अर्धं खोबऱ्याचं वाटण मी नंतर घालणार आहे. तर हे वाटण आपण चांगल्या मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. 5 मिनटं किंवा 2-3 मिनटं आपल्याला या मसाल्यामध्ये हे वाटण परतून घ्यायचं आहे. थोडंसं मीठ घालायचं आहे. मगाशी मटणामध्ये सुद्धा मीठ घातलेलं आहे. आता आपण काय करायचं आहे, मटणामध्ये आपल्याला हे वाटण घालून घ्यायचं. जो मसाला आपण व्यवस्थित भाजून घेतलेला आहे तो सगळा आपल्याला या मटणामध्ये घालून घ्यायचा आहे. मसाला व्यवस्थित आता आपल्याला ह्याच्यात मिक्स करून घ्यायचा आहे. आता हे मसाला व्यवस्थित मिक्स करून घेतला. मगाशी जो मी एव्हरेस्टचा जो चिकन मसाला साईडला ठेवला होता तो आपण घालायचा आहे याच्यामध्ये. त्यामुळे मटणाला अजून छान टेस्ट येते. आता मी अंदाजप्रमाणे घातलेलं आहे आणि बाकीचं जे वाटण उरलं होतं ते सगळं आपल्याला याच्यात घालायचं आहे. तर तुम्ही ह्या पद्धतीमध्ये ना हे मटण एकदा करून पहा, आवडेल तुम्हाला. तर आता खोबऱ्याचं वाटणसुद्धा घालून घेतलं. आता आपण याच्यात थोडंसं पाणी घालायचं आहे आणि आपण ह्यामध्ये तुम्हाला जर मीठ वगैरे कमी असेल तर थोडं मीठसुद्धा घालायचं आहे. एकदा मिक्स करून घ्यायचं आहे हे मटण. कुकरला झाकण लावायचं आहे आणि आपण याला 2 शिट्ट्या द्यायच्या आहेत. तर माझ्या कुकरचा जो अंदाज आहे तो मी तुम्हाला सांगितला. तर तुमच्या कुकरमध्ये 3 शिटीमध्ये पण मटण शिजत असतं. तर तुम्ही त्या पद्धतीत करा. पण हा छोटा कुकर असल्यामुळे मी ह्याला आम्हाला जरा शिट्ट्या थोड्या जास्त द्याव्या लागतात. तर आता मटण बघा रेडी आहे. मस्त असा झणझणीत झालेला आहे आणि मटण चांगलं शिजलेलं पण आहे. आता मी हे काढून घेते एका बाउलमध्ये. तर तयार आहे झटपट असा मालवणी पद्धतीमधला
कुकरमध्ये केलेलं बकऱ्याचं मटण आणि त्याच्याबरोबर मी मस्त असे पाव घेऊन आले. मस्त छान टेस्ट लागते. तर हे असे कडक पाव आहेत आणि त्याच्याबरोबर बकऱ्याचं मटण एक नंबर लागतं. तर तर कसं वाटलं हे मालवणी पद्धतीत केलेलं मी मटण? एकदम झटपट केलेलं आहे, एकदम कमी साहित्यात आहे आणि नक्की ह्या पद्धतीमध्ये हे बकऱ्याचं मटण नक्की ट्राय करा. मालवणी ज्योती किचनला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर कमेंट करायला जरासुद्धा विसरू नका. तुमच्या मित्र-मैत्रिणींना हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि अशाच मी तुम्हाला नवनवीन मालवणी पद्धतीतल्या अशाच रेसिपी तुम्हाला मी दाखवत जाईन. आणि चला आपण भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.